Okay, in today's lecture, we have to discuss about complexometric titration. तर बघा कॉम्प्लेक्सोमेट्रिक टायट्रेशन आता हा एक टाईप आहे टायट्रेशनचा. तर त्याच्यामध्ये काय काय असतं इन डिटेल त्याची इन्फॉर्मेशन आपण बघणार आहोत. तर बघा कॉम्प्लेक्सोमेट्रिक टायट्रेशन ही एक रिएक्शन असते, बरोबर आहे? टायट्रेशन एक रिएक्शन आहे इन विच सिंपल मेटल आयन इज ट्रान्सफर्ड इन टू द कॉम्प्लेक्स आयन बाय ऍडिशन ऑफ रिएजेंट. बघा याच्यामध्ये काय होतं, जो सिंपल मेटल आयन आहे त्याच्यामध्ये आपण रिएजंट ऍड केलं तर त्याचं कन्वर्जन म्हणजे ते ट्रान्सफर कशामध्ये होतं, तो कॉम्प्लेक्स आयन मध्ये होतो. बघा सिंपल आहे, कॉम्प्लेक्स फॉर्म होतो इथं. कॉम्प्लेक्सोमेट्रिक टायट्रेशन मध्ये काय लक्षात असतं, कॉम्प्लेक्स फॉर्म होतो कसा, तर ही एक रिएक्शन आहे इन विच द सिंपल मेटल आयन इज ट्रान्सफर्ड इन टू द कॉम्प्लेक्स आयन बाय द ऍडिशन ऑफ रिएजंट. ओके, त्याच्यानंतर बघा द कॉम्प्लेक्स फॉर्म. आता जो काही आपला कॉम्प्लेक्स फॉर्म झालाय, जो काही प्रोडक्ट आलेला आहे, ओके, जेव्हा इक्विवलेंस पॉइंट येईल त्यावेळेस, तर तो कसा असणार आहे, तो कसा असतो, स्टेबल आणि तो वॉटर सोल्युबल पण असतो. बघा कॉम्प्लेक्सोमेट्रिक टायट्रेशन अशी रिएक्शन आहे विच द सिंपल मेटल आयन इज ट्रान्सफॉर्म इन टू द कॉम्प्लेक्स आयन. आता जो काही कॉम्प्लेक्स आयन फॉर्म झालेला आहे तो कसा असणार आहे, स्टेबल अँड द वॉटर सोल्युबल. बघा कॉम्प्लेक्सोमेट्रिक टायट्रेशन मध्ये असं काय असतं, मेटल आयन ऍक्सेप्ट इलेक्ट्रॉन अँड सबस्टन्स विच डोनेट्स इट इज कॉल्ड लिगंड. तर याच्यामध्ये मेटल आयन आणि लिगंड असतं. तर मेटल आयन म्हणजे काय, तर जे ऍक्सेप्ट करतं इलेक्ट्रॉन्सना. ओके, मेटल आयन काय करतं, ऍक्सेप्ट करतं इलेक्ट्रॉनला. आणि जो सबस्टन्स आहे तो डोनेट करतो कोण, तर लिगंड. लिगंड काय करतो, डोनेट करतो इलेक्ट्रॉन. मेटल आयन ऍक्सेप्ट करतो आणि लिगंड काय करतो, डोनेट करतो. हे दोन इम्पॉर्टन्स याच्यामध्ये आहेत कॉम्प्लेक्स मेटल टायट्रेशन मध्ये. तर बघा एकच लिगंड फक्त प्रेझेंट नसतो ह्या कॉम्प्लेक्स मेटल कॉम्प्लेक्स मध्ये. ओके, देर आर मेनी लिगंड्स विच रिएक्ट विथ मेटल आयन. तर या मेटल आयन सोबत खूप सारे लिगंड्स, नंबर ऑफ लिगंड्स काय करतात, तर रिएक्ट होत असतात. इन लिगंड मॉलिक्युल देर इज अ प्रेझेन्स ऑफ ऍट लिस्ट वन लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन थ्रू विच कोऑर्डिनेशन लिंकेज विथ मेटल आयन टेक्स प्लेस. बघा काय होत असतं, मेनली तर लिगंड आणि मेटल आयन यामध्ये कोऑर्डिनेशन लिंकेज, एक प्रकारचे लिंकेज तयार होत असतो. कसं, जे काही लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स आहेत प्रेझेंट ज्या लिगंडमध्ये, ओके, तर त्याच्या थ्रू काय होत असतं, तर कोऑर्डिनेट लिंकेज होत असतं. कशामध्ये, लिगंड आणि मेटल आयन मध्ये. द लिगंड मॉलिक्युल असोसिएटेड विथ मेटल आयन विच इज कॉल्ड द कोऑर्डिनेशन नंबर ऑफ मेटल. तर बघा किती लिगंड मॉलिक्युल हे मेटल आयन सोबत कनेक्टेड आहेत, असोसिएटेड आहेत, किती सोबत आहेत. ओके, तर त्याला काय म्हटलं जातं, कोऑर्डिनेशन नंबर ऑफ मेटल. आता समजा दोन असतील तर त्याचा कोऑर्डिनेशन नंबर किती आला, दोन. ओके, त्या पूर्ण मेटलचा कोऑर्डिनेशन नंबर किती आला, दोन. बघा कॉम्प्लेक्सोमेट्रिक टायट्रेशन सिंपल आहे. काय असतं याच्यामध्ये, फक्त मेटल आयनचं कन्वर्जन हे कॉम्प्लेक्स आयन मध्ये होतं कधी, जेव्हा आपण रिएजंट ऍड करतो. आणि जो काही कॉम्प्लेक्स फॉर्म होतो त्यावेळी तो कसा असतो, स्टेबल आणि वॉटर सोल्युबल असतो. इन कॉम्प्लेक्सोमेट्रिक टायट्रेशन मेटल आयन ऍक्सेप्ट इलेक्ट्रॉन. आता जे काही मेटल आयन आणि मेटल आयन काय करतो, ऍक्सेप्ट करतो इलेक्ट्रॉन आणि लिगंड काय करतो, डोनेट करतो. ओके, देर आणि हे लिगंड्स असतात ते नंबर ऑफ असतात, नंबर ऑफ लिगंड्स आर प्रेझेंट इन दिस कॉम्प्लेक्सोमेट्रिक टायट्रेशन. ओके, इन लिगंड मॉलिक्युल देर इज अ प्रेझेन्स ऑफ. आता ह्या लिगंड मध्ये काय असतं, जे काही नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स आहेत त्याच्या थ्रू कोऑर्डिनेट लिंकेज तयार होत असतं कशासोबत, मेटल आयन सोबत. द लिगंड मॉलिक्युल किती आहेत मेटल आयनला, तो म्हणजे त्याचं काय आहे, कोऑर्डिनेशन नंबर ऑफ मेटल. त्याच्यानंतर बघा क्लासिफिकेशन ऑफ लिगंड. आता लिगंडचं सुद्धा क्लासिफिकेशन होत असतं. त्याच्यामध्ये मेनली तीन क्लास आहेत, युनिडेंटेड, बायडेंटेड आणि मल्टीडेंटेड. या तीन प्रकारचे लिगंड असतात. तर युनिडेंटेड म्हणजे काय, वेन सिंगल साईड इज प्रेझेंट. जेव्हा सिंगल साईड प्रेझेंट असेल त्याला काय म्हणायचं, युनी. युनी म्हणजे सिंगल साईड प्रेझेंट असते. त्याच्यानंतर बायडेंटेड, बायडेंटेड म्हणजे काय, जेव्हा दोन साईड प्रेझेंट असतात. आणि मल्टीडेंटेड, मल्टीडेंटेड म्हणजे मोर दॅन टू
or three sides. Okay. बघा unidentate म्हणजे single, bidentate म्हणजे दोन आणि multidentate म्हणजे more. ओके तर त्याचे काही एक्झाम्पल्स आहेत स्पेसिफिक युनिडेंटेटचे. तर काय युनिडेंटेटचे एक्झाम्पल म्हणलं तर सायनाइड जे आहे ना युनिडेंटेट. त्याच्यानंतर बायडेंटेटचं काय ग्लायसिन आणि ऑक्सॅलिक ऍसिड. त्याच्यानंतर मल्टीडेंटेट, मल्टीडेंटेटचं काय ईडीटी, ईडीटी म्हणजे काय इथिलीन डायमंड टेट्राऍसिटिक ऍसिड. हा फुल फॉर्म आहे ईडीटीचा, इथिलीन डायमंड टेट्राऍसिटिक ऍसिड. ओके तर हे इथिलीन डायमंड ईडीटी जे आहे इथिलीन डायमंड टेट्राऍसिटिक ऍसिड. ओके तर त्याचं सुद्धा आपण कॉम्प्लेक्स मॅटर फॅक्टरशन बद्दल थोडीशी इन्फॉर्मेशन घेणार आहोत. तर बघा कॉम्प्लेक्स मेट्रिक टायट्रेशन युझिंग ईडीटी म्हणजे इथिलीन डायमंड टेट्रा ऍसिटिक ऍसिड याचं जे कॉम्प्लेक्स मेट्रिक टायट्रेशन आहे त्याच्याबद्दल थोडीशी इन्फॉर्मेशन आपल्याला असायला. तर बघा इथिलीन डायमंड टेट्रा ऍसिटिक ऍसिड आणि याचं जे डायसल्फाइड साइड आहे ते कसं आहे वर्सेटाइल कॉम्प्लेक्सिंग एजंट, वर्सेटाइल डिकॉम्प्लेक्सिंग एजंट आहे. ओके तर ईडीटी फॉर्म्स कॉम्प्लेक्स with almost all metal ions. EDTA जो आहे तर तो सगळ्या almost all the metal ions सोबत काय करत complex form करत असं specification काही नाही आहे इथे. त्याच्यानंतर बघा त्याचे फीचर्स आहेत EDTA complex चे. तर EDTA complex जो आहे तर तो आता जो काही फॉर्म होतो जेव्हा टायट्रेशन होतं हे कॉम्प्लेक्स मेट्रिक टायट्रेशन तर तो कसा असतो स्टेबल असतो. त्याच्यानंतर द कॉम्प्लेक्स फॉर्मेशन कसं असतं त्याचं क्वांटिटेटिव्ह अँड इन्स्टंटानियस. आता तुम्हाला क्वांटिटेटिव्ह तर माहित आहे आणि इन्स्टंटानियस म्हणजे इन्स्टंट. ओके ईडीटीए हे काय लेस सोल्युबल वॉटर, ते काय लेस सोल्युबल मध्ये ईडीटीए डायसोडियम साल्ट इज एम्प्लॉइड एज टायट्रंट. ते ईडीटीए डायसोडियम साल्ट जे आहे तर ते टायट्रंट म्हणून ऍक्ट होतं. इन रिएक्शन बघा रिएक्शन मध्ये काय होत असतं मेनली या ईडीटीएच्या ते तुम्हाला नोट्स मध्ये भेटेल. रिएक्शन इथं मला एडिट करता आले नाही. तर रिएक्शन मध्ये काय होतं 1 ग्रॅम ऑफ आयन ऑफ कॉम्प्लेक्स फॉर्म्स H2Y आयन. आता H2Y आयन आहे तर ते काय हा कॉम्प्लेक्स फॉर्म करतो 1 ग्रॅम. ओके विच रिएक्ट इन ऑल केसेस विथ 1 ग्रॅम आयन मेटल अँड 2 ग्रॅम आयन ऑफ हायड्रोजन आयन्स आर फॉर्म्ड. आता बघा तुम्ही हा फॉर्म्युला बघितला तर इथं काय हा कसा फॉर्म झालाय तर 1 ग्रॅम आयन ऑफ मेटल. आता हा वाय हा मेटल 1 ग्रॅम आयन आहे आणि 2H2 आहे त्यामुळे 2 ग्रॅम आयन ऑफ हायड्रोजन आर फॉर्म्ड. त्याच्यानंतर काय सांगितलंय टू हॅव मोर H2Y स्पेसेस फॉर कॉम्प्लेक्सेशन द रिएक्शन मिडियम. आता ह्याचं रिएक्शन मिडियम कसं हवंय अल्कलाइन. ओके अल्कलाइन म्हणजे कसं असं म्हणता येईल बेसिक सिन्स ईडीटीए आयोनाइज मोर इन अल्कलाइन मिडियम. काय तर हे ईडीटीए काय होते आयोनाइज होते अल्कलाइन मिडियम मध्ये. बफर सोल्युशन ऑफ अल्कलाइन रेंज आर देअरफॉर यूज्ड इन कॉम्प्लेक्स मेट्रिक टायट्रेशन. बघा बफर्स मेनली कशासाठी युज केले जातात सगळीकडे तर पीएच मेंटेन करण्यासाठी. ओके तर इथे सुद्धा बफर सोल्युशन युज केलं जातं कॉम्प्लेक्स मेट्रिक टायट्रेशन मध्ये. इथं पण काय त्याचा यूज मेनली मेंटेनिंग द पीएच ऑफ सोल्युशन. हे झाले फीचर्स. बघा काय काय सिंपल हे आता जो काही कॉम्प्लेक्स फॉर्म होईल तो कसा असणार आहे स्टेबल क्वांटिटेटिव्ह आणि इन्स्टंटानियस इन्स्टंटानियस. ओके आणि ईडीटीए कसं लेस वॉटर सोल्युबल. त्याच्यानंतर ईडीटीए डायसोडियम साल्ट काय आपण काय यूज करतो टायट्रंट म्हणून यूज करतो. इन रिएक्शन काय आता त्या रिएक्शन मध्ये कसं H2Y कसं फॉर्म झालं तर 1 ग्रॅम ऑफ मेटल आयन. ओके मेटल आयन 1 ग्रॅम आणि 2 ग्रॅम आयन्स ऑफ हायड्रोजन. तर त्याच्यानंतर टू हॅव मोर H2Y स्पेसिस फॉर कॉम्प्लेक्सेशन ऑफ रिएक्शन ह्याचं रिएक्शन मेडियम कसं तर अल्कलाइन म्हणजे स्पेस. आणि ईडीटीए काय करतं तिथं आयोनाइज होते मोर इन अल्कलाइन मेडियम आणि बफर सोल्युशन युज केलं जातं ह्याच्यामध्ये कॉम्प्लेक्स टायट्रेशन मध्ये कशासाठी तर फॉर मेंटेनिंग द पीएच ऑफ सोल्युशन. सोल्युशनचं पीएच मेंटेन करण्यासाठी. त्याच्यानंतर बघा मेटल आयन इंडिकेटर्स. आता ह्याच्यामध्ये इंडिकेटर्स युज केले जातात तर ते मेटल आयन इंडिकेटर्स काय आहेत तर ते आपण बघू. मेटल आयन्स अंडर टेस्ट
are titrated with standard solution disodium nitrate as a titrant. तर हे जे काही मेटल आहे यूज केले अंडर द टेस्ट ते काय यूज केले तर ते काय टायट्रेटेड विथ स्टँडर्ड सोल्युशन कशासोबत तर स्टँडर्ड सोल्युशन कुठलं डायसोडियम इडिटेट ऍज अ टायटल म्हणून इन ऑर्डर टू लोकेट द एंड पॉइंट ऑफ रिएक्शन आपल्याला काय पाहिजे तर एंड पॉइंट डिटेक्ट करण्यासाठी हेच एम असतं प्रत्येक टायट्रेशन इंडिकेटर्स और इन्स्ट्रुमेंटल मेथड्स आर यूज्ड तर याच्यासाठी काय केलं जातं इंडिकेटर्स आणि इन्स्ट्रुमेंटल मेथड्स यूज केले जातात ओके आता इंडिकेटर्स काही वेळेस लागतं रिएक्शन मध्ये तर ते जे काही इंडिकेटर्स आपण कॉम्प्लेक्स टायटर्स मध्ये यूज करतो त्या इंडिकेटर्सना काय म्हणायचं मेटल इंडिकेटर और मेटलोक्रोम ओके दोन नाव आहेत मेटल इंडिकेटर और मेटलोक्रोम बघा काय सिंपल आहे मेटल आयन्स अंडर टेस्ट आर टायट्रेटेड विथ स्टँडर्ड सोल्युशन बघा मेटल आयन यूज जेव्हा टायट्रेट करतो स्टँडर्ड सोल्युशन सोबत कशाचे तर डायसोडियम इंडिकेट ऍज अ टायट्रेंट म्हणून त्याच्यानंतर हे ह्या वेळेस आपलं एम काय असतं एंड पॉइंट डिटेक्ट करणं तर त्यावेळेस इंडिकेटर्स आणि इन्स्ट्रुमेंटल मेथड्स यूज केल्या जातात तर इंडिकेटर जेव्हा यूज करतो आपण कॉम्प्लेक्स टायट्रेशन मध्ये तर त्या इंडिकेटर्सना स्पेसिफिक नाव आहे तर त्यांना काय म्हणायचं मेटल इंडिकेटर और द मेटलोक्रोम इंडिकेटर तर ते काय करतात ते शो वन कलर इन प्रेझेन्स ऑफ मेटल आयन अँड अ डिफरंट कलर इन अब्सेन्स ऑफ मेटल आयन और इन अ फ्री स्टेट बघा जेव्हा मेटल आयन त्याच्यामध्ये प्रेझेंट असेल तेव्हा एक कलर दाखवतो आणि वेगळा कलर कधी दाखवतो जेव्हा तो मेटल आयन नसतो त्या सोल्युशन मध्ये प्रेझेंट ऍडिशनच नाही झालं तर ओके तर त्याच्यानंतर बघा कॉम्प्लेक्स मेट्रिक टायट्रेशनचे काही टाईप्स आहेत इथपर्यंत क्लिअर झालंय का येस मॅम येस मॅम ओके तर याचे काही टाईप्स आहेत आता कॉम्प्लेक्स मेट्रिक टायट्रेशनचे तर फर्स्ट आहे डायरेक्ट टायट्रेशन तर डायरेक्ट टायट्रेशन म्हणजे काय सोल्युशन ऑफ मेटल आयन इज डायरेक्टली टायट्रेटेड विथ स्टँडर्ड सोल्युशन ऑफ डायसोडियम इरिटेट युजिंग सुटेबल बफर सोल्युशन अँड इंडिकेटर डायरेक्ट टायट्रेशन मध्ये काय होत असतं मेन मेटल आयन डायरेक्टली आपण टायट्रेट करायचं कशासोबत स्टँडर्ड सोल्युशन कशाच्या तरी आपण डायसोडियम इरिटेट युज करतो आणि युजिंग सुटेबल बफर आता बफर पण याच्यामध्ये ऍड केले जातं आणि इंडिकेटर्स मेनली कुठले युज केले जातात एक्झाम्पल्स वगैरे सोलोक्रोम ब्लॅक टी त्याच्यानंतर ब्युरॉक्साइड नॅफ्थोल ग्रीन हे सगळे इंडिकेटर्स डायरेक्ट टायट्रेशन मध्ये यूज केले सिंपल आहे बघा मेटल आयन डायरेक्टली टायट्रेट होतो कशासोबत स्टँडर्ड सोल्युशन ऑफ डायसोडियम इरिटेट सोबत आणि त्याच्यामध्ये बफर सोल्युशन ऍड करायचं आणि त्याच्यानंतर इंडिकेटर्स युज करायचे त्याच्यानंतर आहे सेकंड ब्लॅक टायट्रेशन तर ब्लॅक टायट्रेशन म्हणजे काय बघा when direct titration is not possible jeva direct titration possible nahi because of insolubility of substance or the instability of complex then black titration method is followed kadhi keli jati jeva direct titration possible nahi kashyamule possible nahi hot insolubility of substance jeva kahi ve substance soluble hot nahi kiwa instability aste तेव्हा ब्लॅक टायट्रेशन मेथड युज केली जाते तर बघा याच्यामध्ये काय केलं जातं द मेटल आयन सोल्युशन अँड एक्सेस ऑफ स्टँडर्ड व्हॉल्यूम ऑफ डायसोडियम इरिटेट इज ऍडेड एक्सेस काय केलं जातं डायसोडियम इरिटेट ऍड केलं जातं फॉलोड बाय याच्यामध्ये काही बफर युज केले जातात आणि इंडिकेटर युज केले जातात त्याच्यानंतर बघा एक्सेस ऑफ इडीटीए इज बॅक टायट्रेटेड युजिंग स्टँडर्ड सोल्युशन ऑफ अनादर मेटल आयन याच्यामध्ये फक्त काय लक्षात ठेवायचं तर एक्सेस इडीटीए युज केलं जातं या ब्लॅक टायट्रेशन मध्ये आणि हे कधी केलं जातं जेव्हा डायरेक्ट टायट्रेशन पॉसिबल नाही कळते का ब्लॅक टायट्रेशन बघा ब्लॅक टायट्रेशन मध्ये काय होत असतं मेनली द मेटल आयन सोल्युशन बघा कधी करतात हे तर जेव्हा हे डायरेक्ट टायट्रेशन पॉसिबल नाही तेव्हा हे ब्लॅक टायट्रेशन करतात हॅलो बोला स्क्रीन बदलत नाही हा तेच ठेवली एवढं इडीटीए म्हणजे काय इडीटीए मी तुम्हाला आताच लॉन्ग फॉर्म सांगितला इडीटीए म्हणजे काय इथिलीन डायामाइन टेट्राएसिटिक ऍसिड हा लॉन्ग फॉर्म आहे इडीटीए ओके ते केमिकल सारखं त्याचं नाव आहे ते ओके शॉर्ट फॉर्म मध्ये आपण ईडीटीए म्हणतो त्याला
बघा त्याच्यानंतर आहे ब्लॅक टायट्रेशन. क्लिअर आहे सगळ्यांना? गिव रिस्पॉन्स. यस मॅम. मॅडम एकदा सांगा, रिपीट सांगा मॅडम. ओके बघा, ब्लॅक टायट्रेशन तर याच्यामध्ये काय होत असतं, डायरेक्ट टायट्रेशन आपण आता बघितलं. डायरेक्ट टायट्रेशन तर कळालंय का? सिम्पल त्या लाईन डायरेक्टली टायट्रेट करतो आपण. कशासोबत? डायसोडियम इडिटेट सोबत. पण इथं ते जेव्हा डायरेक्ट टायट्रेशन पॉसिबल होत नाही काय केस, कशामुळं? तर इनसोल्युबिलिटी असते सबस्टेन्सचे किंवा इनस्टॅबिलिटी होते कॉम्प्लेक्सची. जेव्हा ते आता जे काही कॉम्प्लेक्स फॉर्म होते तर ते काही वेळेस स्टेबल नसतं. ओके, तर त्यावेळेस आपण हे ब्लॅक टायट्रेशन युज करतो. तर त्याच्यामध्ये काय केलं जातं, मेटल आयन जे आहे, मेटल आयन्सचं सोल्युशन, अँड एक्सेस स्टँडर्ड ऑफ व्हॉल्यूम ऑफ डायसोडियम इरिटेट हे त्यात ऍड करतो, म्हणजे त्याच्यासोबत टायट्रेट करतो. विथ द फॉलोड बाय द सुटेबल बफर, बफर त्याच्यामध्ये ऍड करतो आणि इंडिकेटर्स युज करतो. याला काय म्हणायचं, ब्लॅक टायट्रेशन. ओके त्याच्यानंतर बघा रिप्लेसमेंट टायट्रेशन. तर काही वेळेस काय होतं, सम केसेस मेटल साल्ट आर बेटर इस्टिमेटेड बाय रिप्लेसमेंट टायट्रेशन. जे काही मेटल साल्ट आहेत तर त्याच्यामध्ये ते कसे इस्टिमेट होतात, बाय युझिंग द रिप्लेसमेंट टायट्रेशन. ओके, तर याचं काही डिटेल मध्ये नाही आपल्या रिप्लेसमेंटचं. तरी एखादं काही सापडलं तुम्हाला एकदम डिटेल मध्ये रिप्लेसमेंट टायट्रेशन तर ते मी तुम्हाला सांगेल नंतर. ओके, फक्त आता एवढंच, ह्याचे टाइप्स तुम्हाला माहित पाहिजे कॉम्प्लेक्स मेटल टायट्रेशनचे आणि याच्या हे कधी युज केले जातात. ओके, हे झालं कॉम्प्लेक्सोमेट्रिक टायट्रेशन. ओके, नेक्स्ट टायट्रेशन सुरू करायचं का? कॉम्प्लेक्सोमेट्रिक टायट्रेशन कळाले का सगळ्यांना? मला सांगा अगोदर. हो मॅडम, समजलं. यस मॅम. ओके, तर बघा तरी हे टाइप्स बद्दल काही मिळालं अजून एक्स्ट्रा तर मी तुम्हाला नंतर सांगेन. ओके, आता फक्त याचे तुम्हाला टाइप्स माहित पाहिजे आणि ते कधी युज केले जातात. त्याच्यानंतर आहे बघा रेडॉक्स टायट्रेशन. रेडॉक्स रिएक्शन बद्दल काय आयडिया आहे का तुम्हाला? ट्वेल्थ मध्ये झालं असेल रेडॉक्स रिएक्शन. हॅलो मॅम. हा, रेडॉक्स रिएक्शन मध्ये ऑक्सिडेशन आणि रिडक्शन एकाच वेळेला होते. रिएक्शन मध्ये दोन्ही रिएक्शन ऑक्सिडेशन आणि रिडक्शन. ओके गुड, बघा तुम्हाला आयडिया आहे. तर बघा रेडॉक्स टायट्रेशन म्हणजे काय, तर ही इकडे आता रेडॉक्स रिएक्शन असते तर त्याच्यामध्ये हे आपण टायट्रेशन हे रेडॉक्स बघणार आहोत. म्हणजे थोडक्यात ती काय रेडॉक्स रिएक्शन असं. इन रेडॉक्स रिएक्शन बघा, इलेक्ट्रॉन्स काय होतात, ट्रान्सफर फ्रॉम रिड्युसिंग एजंट टू ऑक्सिडायझिंग एजंट. इलेक्ट्रॉन्स काय होतं, इलेक्ट्रॉन्स काय करतात, ट्रान्सफर होतात कशातून, रिड्युसिंग एजंट ते ऑक्सिडायझिंग एजंट. तर बघा आपल्याला पहिल्यांदा हे माहित पाहिजे ऑक्सिडेशन म्हणजे. तर ऑक्सिडेशन म्हणजे काय, इट इज अ प्रोसेस इन विच देर इज लॉस ऑफ वन ऑर मोर इलेक्ट्रॉन बाय एटम्स ऑर आयन्स. ऑक्सिडेशन मध्ये काय होतं, तर लॉस ऑफ वन ऑर मोर इलेक्ट्रॉन्स, लॉस होतात इलेक्ट्रॉन्सचे बाय द ऍटम्स ऑर द आयन्स. आणि रिडक्शन मध्ये काय होत असत, गेन ऑफ वन ऑर मोर इलेक्ट्रॉन्स बाय ऍटम्स ऑर द आयन्स. हे झालं ऑक्सिडेशन आणि रिडक्शन. हे जे काही ऑक्सिडायझिंग एजंट काय करतात, तर ते ऑक्सिडेशन करत असतात. मग ऑक्सिडेशन म्हणजे काय आपल्याला ते माहित असायला पाहिजे. त्याच्यामध्ये काय होतं, लॉस ऑफ वन ऑर मोर इलेक्ट्रॉन्स बाय ऍटम्स ऑर आयन्स. आणि रिडक्शन मध्ये काय असतं, गेन ऑफ वन ऑर मोर इलेक्ट्रॉन बाय ऍटम्स ऑर आयन्स. बघा अश्विनी यादव. इन द प्रोसेस द ऑक्सिडायझिंग एजंट गेन्स इलेक्ट्रॉन अँड रिड्यूस्ड टू द लोअर ऑक्सिडेशन स्टेट वाईल रिड्युसिंग एजंट काय करतात, लूजेस इलेक्ट्रॉन अँड गेट्स ऑक्सिडाइज्ड टू हायर ऑक्सिडेशन स्टेट. बघा हे ऑक्सिडायझिंग एजंट एक्झॅक्टली काय करतात, तर ऑक्सिडायझिंग एजंट काय करतात,
गेन इलेक्ट्रॉन बघा ह्याच्या अपोजिट आहे ऑक्सिडेशन प्रोसेस जे आहे त्याच्यामध्ये काय होत होतं लॉस ऑफ वन ऑर मोर इलेक्ट्रॉन आणि ऑक्सिडायझिंग एजंट काय करतात तर गेन इलेक्ट्रॉन्स गेन करतात आणि हे काय करतात रिड्यूस टू द लोअर ऑक्सिडेशन स्टेट ते रिड्यूस करतात लोअर ऑक्सिडेशन स्टेटला वाईल द रिड्युसिंग एजंट लॉसेस इलेक्ट्रॉन्स अँड गेट्स ऑक्सिडाइज टू हायर ऑक्सिडेशन स्टेट बघा मी तुम्हाला मग असं सांगितलं ऑक्सिडेशन रिडक्शनचे प्रोसेस पण हे ऑक्सिडायझिंग एजंट आणि रिड्युसिंग एजंट काय करतात तर ते अपोजिट ऍक्शन म्हणजे अपोजिट त्याच्या लक्षात ठेवायचं आता ऑक्सिडेशन म्हणजे काय आहे तर लूज ओके लूज ऑफ इलेक्ट्रॉन पण हे ऑक्सिडायझिंग एजंट या प्रोसेसमध्ये काय करतात रेडॉक्स टायटरेशनमध्ये इलेक्ट्रॉन्स जे काही आहेत त्याला गेन करतात आणि रिड्यूस करतात थ्रू द लोअर ऑक्सिडेशन स्टेटला वाईल रिड्युसिंग एजंट काय करतात लूसेस इलेक्ट्रॉन अँड गेट्स ऑक्सिडाइज टू हायर ऑक्सिडेशन स्टेट बघा हे थोडं कन्फ्युजिंग होण्यासारखं आहे पण सिम्पली काय लक्षात ठेवा पहिल्यांदा तुम्ही ऑक्सिडेशन म्हणजे काय आणि रिडक्शन म्हणजे काय आणि ऑक्सिडायझिंग एजंट काय करतात त्याच्या अपोजिट करतात ह्या ऑक्सिडेशन प्रोसेसच्या आणि रिड्युसिंग एजंट काय करतात तर हे ह्याच्या रिडक्शनच्या अपोजिट करतात तर त्याच्यानंतर बघा स्टँडर्ड सोल्युशन युज्ड फॉर रेडॉक्स टायट्रेशन जे काही सोल्युशन युज करतो रेडॉक्स टायट्रेशन मध्ये बघा फॉर ऑक्सिडेशन ऑफ रिड्युसिंग एजंट अ स्टँडर्ड सोल्युशन ऑफ ऑक्सिडायझिंग एजंट जे काही युज करतो आपण स्टँडर्ड सोल्युशन ऑक्सिडायझिंग एजंटचं त्याला काय ते काय म्हणून युज करतो तर टायट्रेंट म्हणून युज करतो बघा कशासाठी फॉर ऑक्सिडेशन ऑफ रिड्युसिंग एजंट अ स्टँडर्ड सोल्युशन ऑफ ऑक्सिडायझिंग एजंट इज युज्ड एज टायट्रेंट सिमिलरली फॉर रिडक्शन ऑफ ऑक्सिडायझिंग एजंट स्टँडर्ड सोल्युशन ऑफ रिड्युसिंग एजंट युज केला जातो तो कोणता टायट्रेंट रिड्युसिंग एजंट टायट्रेंट म्हणून युज केले जातात ऑक्सिडेशन मध्ये ऑक्सिडेशन ऑफ रिड्युसिंग एजंट मध्ये स्टँडर्ड सोल्युशन ऑक्सिडायझिंग एजंट युज केलं जातं ते काय म्हणून टायट्रेंट आणि सिमिलरली रिडक्शन मध्ये काय केलं जातं ऑक्सिडायझिंग एजंट स्टँडर्ड सोल्युशन ऑफ रिड्युसिंग एजंट युज केलं जातं ते काय टायट्रेंट म्हणून ओके दोन्हीकडे डिफरंट आहे त्याच्यानंतर बघा हे थोडं मॅथमॅटिकल आहे नॉर्मल और मोलार सोल्युशन्स जे काही असतात ते तुम्हाला प्रॅक्टिकल करताना समजेल नॉर्मल आणि मोलार सोल्युशन ते प्रिपेअर केले जातात बाय डिझॉल्विंग कसे तर इक्वॅलंट वेट ऑर द मॉलिक्युलर वेट ऑफ सबस्टन्स पर लिटर तर त्याचं वेट घेऊन इक्वॅलंट वेट किंवा मॉलिक्युलर वेट जे आहे सबस्टन्स तर त्याच कॅल्क्युलेट केलं जाते मॉलिक्युलर वेट तर त्याच्यानुसार एका प्रत्येक लिटरला ते काढून तुम्ही हे करत असता प्रॅक्टिकल करताना टायट्रेशन करताना ते घेतलं जातं त्याचा फॉर्म्युला वगैरे असतो ते तुम्हाला प्रॅक्टिकल मध्ये एक्झॅक्टली स्टडी करायचं त्याच्यानंतर बघा ऑक्सिडायझिंग अँड रिड्युसिंग एजंट युज्ड इन व्हॉल्युमेट्रिक अनालिसिस आता बघा कोणते कोणते युज केले जातात मोस्ट कॉमनली ऑक्सिडायझिंग आणि रिड्युसिंग एजंट ह्या व्हॉल्युमेट्रिक अनालिसिस मध्ये तर ऑक्सिडायझिंग एजंट्स मोस्ट कॉमनली युज इन व्हॉल्युमेट्रिक अनालिसिस बघा हे ऑक्सिडायझिंग एजंट काही वेळेस व्हॉल्युमेट्रिक अनालिसिस मध्ये युज केले जातात तर ते कोणते पोटॅशियम पर मॅग्नेट आणि आयोडीन आणि रिड्युसिंग एजंट ऑक्झॅलिक ऍसिड आणि सोडियम थायोसल्फेट हे रिड्युसिंग एजंट म्हणून युज केले जातात ओके तर हे रेडॉक्स टायट्रेशन सोपं होतं म्हणजे थोडंच होतं कुणाला काही प्रॉब्लेम रेडॉक्स मध्ये नो मॅम ओके तर आता